निशाणी क्रमांक 211, 12 आणि 13 याच्यावर आर्ग्युमेंट करण्यासाठी त्या वकिलांनी पुन्हा एकदा त्यांच्या वतीनं तारीख मिळण्याचा अर्ज दिला। त्यावर न्यायालयाने 3 तारीख ठेवलेली आहे। निशाणी क्रमांक 189 आमचं लेखी म्हणणं आम्ही दाखल केलेलं आहे। त्याच्यासोबत आम्ही पेन ड्राईव्ह सुद्धा दिलेला होता, परंतु त्यांची तो वकिलांनी आज तो रिसीव्ह केला नाही। आणि आज महेश केदारचा जामीनचा अर्ज आलेला आहे, त्याच्यावर आमचं म्हणणं देणं आणि त्याच्यावर आमचं विवेचन या सर्वासाठी मिळून कोर्ट न्यायालयाने 3 तारीख दिलेली आहे। मात्र प्रत्येक तारखेच्या अनुषंगाने काही ना काही कारण दाखवलं जातं, वकील गैरहजर होतात। नेमकी कुठली ही निश्चित प्रकरण लांबवण्याचा विषय आहे। त्या दृष्टीने आता कोर्टाचे सुद्धा आम्ही लक्षात आणून दिले की वारंवार निराळे अर्ज देऊन प्रकरण हे लांबवण्याचा त्यांचा विचार आहे, की कोर्टाला मी सबमिशन केलेलं आहे। मात्र एक आरोपाच्या जामिनासाठी देखील अर्ज केले जातात। आरोपी म्हणजे एक झाला की टॅक्सीस तीच आहे। हा प्रश्नच नाही, हे लांबवण्याचाच प्रकार आहे हा।